नमस्कार मित्रांनो, आजची व्हिडिओ खूप सोप्या पद्धतीची आणि इंटरेस्टिंग आहे. पूर्ण व्हिडिओ बघा. मित्रांनो, हा ॲप प्ले स्टोरवर अवेलेबल आहे. डाउनलोड करा. याची लिंक मी खाली देईल. प्लसच्या आयकॉनवर टच करा. फोटो सिलेक्ट करा. जे आपल्याला आवडतं ते फोटो सिलेक्ट करून घ्या. सगळे फोटो सिलेक्ट करून वर दिलेल्या नेक्स्टच्या बटनवर क्लिक करा आणि इफेक्टवर दुसरा नंबरचा इफेक्ट आहे युअर कलर, त्या इफेक्टमध्ये जावा. मित्रांनो, तुम्ही इथून सॉन्ग ही सिलेक्ट करू शकता, पण तशी व्हिडिओ तुम्हाला जशी दिसते स्क्रीनवर तशी व्हिडिओ भेटणार नाही. तुम्हाला मी दाखवतो एकदा कशी व्हिडिओ होईल. सॉन्ग निवडा. तर तुम्ही बघू शकता मित्रांनो, अशा प्रकारची व्हिडिओ तयार होईल. तुम्हाला असे पाहिजे असेल तर ही व्हिडिओ तुम्ही इथून सेव्ह करू शकता. वर सेव्हचं ऑप्शन आहे, त्यावर क्लिक करून एक्सपोर्ट करून तुम्ही ही व्हिडिओ आपल्या गॅलरीमध्ये सेव्ह करू शकता. त्याच्यामध्ये हे 3 ऑप्शन दिलेले आहेत. गाण्याचे सॉंग्ससाठी 3 ऑप्शन आहेत. ते तुम्ही फास्ट स्लो करू शकता. इफेक्ट पाहिजे असेल तर ठेवा, नाही तर ती चुकीचं चिन्ह दिसते त्यावर क्लिक करा आणि इफेक्ट काढून टाका. तर अशा प्रकारे आपण हा इफेक्ट घेणार आहे. त्यामुळे काइनमास्टरसारखे ऑप्शन दिसत असेल तुम्हाला वर सॉंगच्या क्लिक काइनमास्टरसारखा ऑप्शन आहे, त्याच्यावर क्लिक करा. तर तुम्ही या प्रकारे काइनमास्टरच्या आतमध्ये जातात. काइनमास्टरमध्ये गेल्यावर तुम्हाला एक डाउनलोड म्हणून ऑप्शन येईल. मला येत नाही कारण की मी ऑलरेडी इफेक्ट डाउनलोड करून ठेवलेला आहे. तुम्हाला डाउनलोड म्हणून ऑप्शन येईल, तर तुम्ही ते इफेक्ट डाउनलोड करा. आपलं जे सॉन्ग आहे ते अल्बममधनं क्लिक करा. वर प्लसच्या आयकॉनवर दाबून सॉन्ग खाली ऑप्शनमध्ये या प्रकारे आपलं सॉन्ग हे जुळलेलं आहे. तर मित्रांनो, तुम्हाला अजूनही फोटो घ्यायचे असेल आणि इफेक्ट मारायचा असेल तर फोटो घ्या. फोटो घेण्यासाठी आपल्या इमेज गॅलरीतनं फोटो सिलेक्ट करून घ्या. फोटोवर क्लिक करा आणि इफेक्ट आहे क्लिप ग्राफिक्समध्ये टच करा. त्यानंतर खाली युअर कलर नावाचा इफेक्ट आहे. इफेक्टवर क्लिक करून तुम्हाला जे आवडणारे इफेक्ट आहेत ते इफेक्ट घ्या. अशा प्रकारे सगळ्या व्हिडिओंना आपले फोटोंना आपले इफेक्ट देऊन टाका. तर अशा प्रकारे आपले व्हिडिओ क्रिएट झालेले आहे. तुम्ही सगळ्यांनी फोटोने इफेक्ट देऊन ठेवा. मी त्यावर एक्सपोर्ट करून घ्या व्हिडिओ. तुमची व्हिडिओ तयार. चॅनलला सबस्क्राईब करा.